आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. पण ते आमचं जाऊ दे. तुम्ही काम चांगलं करा, कोणाला करू चांगलं काम करा. आता अंतिम स्टेजला आले सर. नाही पण तुम्ही काय करा, आठ दिवसात आता मोदींचं हे आहे जाऊन दे. 8 दिवसात नाही आलं तरी 8 दिवसात आम्हाला ते बंद करावं लागेल. मी कसं आता जेवढं लेट नेणार तेवढं पाऊस जवळ आहे. होणार नाही पूर्ण. आणि मग ते ठेकेदाराने काय करणार, स्वतः 4 साहेब खडून ठेवणार मग बाकी काय करणार. 6 महिने लोकांना त्रास त्याचा. भरत नव्हते ते भरायला लागले. दुसरं काय म्हणते ठेकेदारांचं म्हणणं काय की वरचे मंत्री पैसे मागतात त्यामुळे काही लोक पैशामुळे बिल जास्त गेले. नाही त्याला त्यांचं नाही अभाव गेलं. हो पण साहेब आता ते अभाव गेलं ना त्यांचे बिल जात होते 10%. नाही तुम्ही ते हे केलं पाहिजे होतं ना. आता तुझं काय परवड मधलो रस्तो काय खराब झाला तुला म्हणते तो तेंडुलीचा आजच एवढं वरतो 400 मीटर शिल्लक आहे. ते शिल्लक काय म्हणतात शिल्लक म्हणजे आपलं मंदिराचं एवढं काम झालंय आपलं 400 वाटेला आपल्याला घ्यायचं. त्या कामाची वर्क ऑर्डर मिळत नाही. आता माझा नाही ते ठेकेदारांचा असा आरोप आहे की आम्हाला मंत्री मोदींनी काहीतरी पैसे मागितले, त्यामध्ये देता नसल्यानं आम्हाला वर्क ऑर्डर देत नाही. आता मंत्री मोदींनी पैसे मागितले तर तुम्ही इथल्या मंत्र्यांकडे जाऊन दिले पाहिजे किंवा न घेतले पाहिजे, पण वर्क ऑर्डर मिळायला पाहिजे ना लोकांना. आता आम्ही काय करणार आहे, आज तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा वरिष्ठांना की आम्ही आता ह्यांचे ऑफिस बंद करणार. बाकी काय ऑफिस बंद 8 दिवसात जर कामाची वर्क ऑर्डर नाही मिळाला तर आपल्या गावातील लोक घेऊन येऊ आणि आपले ऑफिस जे बंद होईल. एक वर्ष आला नाही मी काय म्हणतो टेंडर कॉन्ट्रॅक्ट आता काय म्हणतात की काही कामाची टेंडरनी निगोशिएट केली ना ते 7-8% निगोशिएट केले. आता पालकमंत्र्यांनी सुद्धा 2 कामाची भूमिपूजन केली. तुम्ही सुद्धा काय बोलतो मी सगळं आठवडाभर तिकडे बसवलंय. तुम्ही आता ना यात्राच्या ग्रामीण इलेक्शन कधी होता 5 नोव्हेंबर 5 नोव्हेंबरच्या आधी 1 नोव्हेंबरला तुम्ही उद्घाटन केलं, त्याचं भूमिपूजन केलं. तुम्ही पण स्वतः होता. चिंदरच्या कामाचे आहे भूमिपूजन नाही केलं. काय भूमिपूजन केलं मी ते नव्हते. मालवणचे कोण आले तुमचे? साहेब मी तू चिंदर भूमिपूजन होते ना तू त्या दिवशी होतो. आधी साहेबांबरोबर फिरून गेलो, म्हणजे रस्ता दाखवायचा होता. कोण साहेब? हे चिंदरकर हा त्याच्याबरोबर आदल्या दिवशी मी 2 रस्ते फिरून आलो. त्यांनी माहिती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील CM GSYचे आणि PM GSYची रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. खरं तर गेल्या 2 वर्षापूर्वी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हे रस्ते मंजूर झाले होते आणि या रस्त्याची निविदा गेल्या नोव्हेंबरमध्ये या रस्त्यासाठी प्रत्यक्ष निविदेला सुरुवात झाली आणि एप्रिल 2023ला या रस्त्यांच्या निविदा पब्लिश झाल्या होत्या. आज ठेकेदारांना रेट आणि ह्या संदर्भात या सगळ्या गोष्टी ह्या निविदा भरल्या गेल्या नव्हत्या, परंतु 2 महिन्यापूर्वी ह्या निविदा भरण्यात आल्या आणि 2 महिन्यानंतर भरल्या निविदा आज जवळजवळ माझ्या या कुडाळ मालवण तालुक्यातील जवळजवळ 35 कामं आहेत. मुख्यमंत्री सडक आणि पंतप्रधान सडकमध्ये या 35 कामाला पैकी एकाही कामाला अजूनपर्यंत वर्क ऑर्डर मिळाली नाही आहे. आज खरं तर आम्ही ही कामं मंजूर झालीत म्हणून जिल्हा परिषदच्या DPTC फंडातनं किंवा इतर फंडातनं सुद्धा त्या रस्त्यावर पैसे खर्च करू शकत नाही आहोत. आज माणगाव झारापसारखा महत्त्वाचा रस्ता असून किंवा अनेक रस्ते असून देत हे रस्ते आज निविदा मंजूर होऊन सुद्धा या ठिकाणी कामाला प्रत्यक्ष सुरुवात होत नाही. का होत नाही तर या ठिकाणी मी जबाबदारीने बोलतोय की या ग्रामविकास विभागाचे अधिकारी असतील, ग्रामविकास विभागाचे मंत्री असतील, हे पैसे घेतल्याशिवाय या कामाला निविदाला मंजुरी देत नाहीत आणि वर्क ऑर्डर देत नाहीत. त्यामुळे ही कामं जवळजवळ 6 महिने आज ही कामंच्या वर्क ऑर्डर देण्याचं थांबलेलं आहे. आमच्या प्रशासनाला आज आम्ही भेटलो सगळे माझे सहकारी आणि लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला असा इशारा दिला आहे की येणाऱ्या 8 दिवसामध्ये या निविदा जर ओपन झाल्या नाहीत आणि या निविदाच्या वर्क ऑर्डर जर ठेकेदारांना मिळाल्या नाहीत आणि कामाला जर सुरुवात झाली नाही तर मुख्यमंत्री सडकचं हे कार्यालय आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात ते आम्ही बंद करू. आणि खरं तर पालकमंत्र्यांनी सुद्धा 2 रस्त्याची भूमिपूजनं गेल्या 1 महिन्यापूर्वी केली. 1 नोव्हेंबरला त्यांनी
चिंदरमधील मालवण तालुक्यातील चिंदर येथील 2 रस्त्याची भूमिपूजन केली, परंतु त्या दोन्ही रस्त्याची वर्क ऑर्डर निघाली नाही आणि दोन्ही रस्त्याची 1 महिन्यानंतर सुद्धा वर्क ऑर्डर निघाली नाही. खरं तर पालकमंत्री दुसऱ्या पक्षाचे कुठल्याही पक्ष असले तरी ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यांचा सुद्धा हा अपमान आहे. एक किंवा त्यांना माहीत असून सुद्धा ते का असं करतायत किंवा त्यांचा त्या विभागाच्या खात्याशी अंकुश नाही की काय, किंवा या जिल्ह्यातील अधिकारी त्यांना जुमानत नाहीत की हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी उद्घाटन केलेली कामाची सुद्धा आज उद्घाटन केली, त्याची पेपरला बातमी आली, मोठं मंडप घालण्यात आला, त्या लोकांना जमवण्यात आलं, परंतु त्या कामाची सुद्धा निविदा आज 1 महिन्यानंतर सुद्धा ज्या कामाचं उद्घाटन पालकमंत्री करतात भूमिपूजन, त्या कामाची सुद्धा निविदेची वर्क ऑर्डर निघाली नाहीत आणि काम प्रत्यक्ष सुरू झालं नाही. त्यामुळे 8 दिवसात जर हे कामं सुरू झाली नाही तर आम्ही सगळ्या जी कामं मंजूर आहेत त्या 35 गावातल्या लोकांना इथे घेऊन येणार आहोत आणि हे कार्यालय बंद करणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.